अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या 48व्या स्थापना दिवसानिमित्त विद्यापीठात 3 दिवसीय शिवार फेरी अभियानाचं आयोजन करण्यात आलंय. विद्यापीठातील संशोधन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या निमित्तानं करण्यात आलाय. अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात 3 दिवसीय शिवार फेरीचं आयोजन करण्यात आलंय. विद्यापीठानं केलेलं संशोधन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हा या शिवार फेरीमागचा उद्देश आहे. शेतीतील उत्पादकता वाढीसाठी अकोला विद्यापीठानं विविध उपाय सुचवले आहेत. तसेच मृद आणि जलसंधारण उपाय आणि नवनवीन वाणांची माहिती प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना या निमित्तानं दिली जातीय. पावसाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांना अनेकदा दुष्काळाचा सामना करावा लागतो. या पार्श्वभूमीवर कमी पाण्यावर येणाऱ्या वाणांची ओळख शेतकऱ्यांना करून देण्यात येत आहे. या शिवार फेरीतून विद्यापीठ आणि शेतकऱ्यांमधील संवादाला बळ मिळेल असं विद्यापीठाला वाटतंय. कोरडवाहू असो, बागायती असो, वेगळ्या पिकांचे तंत्रज्ञान जे आहेत ते आम्ही विकसित केलेले, ते शेतकऱ्यांना दाखवण्याकरता ही शिवार फेरी आपण आवरूनच केलेली आहे. याचा मूळ उद्देश असा आहे की बा प्रत्यक्ष पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की नाही बा याच्यामध्ये खरंच आपण अशा प्रकारे जर पिकाचे व्यवस्थापन केलं तर आपल्याला एवढं उत्पादन मिळू शकतं. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या स्थापनेला 48 वर्ष पूर्ण झाली असून या निमित्तानं शिवार फेरी अभियानाचं आयोजन करण्यात आलंय. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं संशोधन आणि कृषी तंत्रज्ञानात मोठा पल्ला गाठला असून गेले 48 वर्षात या विद्यापीठानं विविध विषयांतील 1200 पेक्षा अधिक तंत्रज्ञानं विकसित केली आहेत. त्यामध्ये जवळपास 240 वाणांचा समावेश आहे. 1982 पासून विद्यापीठात हा उपक्रम चालवला जात असून बुलढाणा जिल्ह्यातील कोलासट गावचे डॉक्टर बाबूराव आणि सरस्वती गवई या शेतकरी दाम्पत्यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या अभियानाला सुरुवात करण्यात आली. विविध वाणांचे स्टॉल शिवार फेरीत लावण्यात आले. या 3 दिवसात विदर्भाच्या 11 जिल्ह्यांतील 5000 शेतकरी या शिवार फेरीमध्ये सहभागी होणार असून महिला शेतकऱ्यांचा सहभाग लक्षणीय आहे. शिवार फेरीमध्ये प्रत्यक्ष पाहिलं जाते आणि प्रत्यक्ष पाहिल्यानंतरच आपल्याला त्याच्यावर कृती करता येते. त्यामुळे प्रत्यक्ष पाहणं कानानं ऐकणं याच्यात जो अंतर आहे तो फरक पडतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी पण वेळात वेळ काढून कुटुंबातल्या एका प्रतिनिधींनी तरी 1-2 वर्षाआड यायला पाहिजे. देशातील सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या याच विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात झाल्या आहेत. या आत्महत्यांच्या मुळाशी तंत्रज्ञान आणि मार्गदर्शनाचा अभाव, पारंपरिक शेती या समस्या दडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर विद्यापीठानं त्या सोडवण्यासाठी आपलं संशोधन थेट शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे. जयेश जगडसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, अकोला.